नद्यांना संरक्षक भिंती घालू नका, जाणकारांचा उपमुख्यमंत्र्यांना सल्ला आहे। तर पूर रोखायला नद्यांना संरक्षण भिंती घालण्याचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे, त्यावर जाणकारांनी त्यांचं मत व्यक्त केलंय। नद्यांना संरक्षक भिंती घालू नका, जाणकारांनी उपमुख्यमंत्र्यांना हा सल्ला दिला आहे। पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नदी या शब्दाला नदीची व्याख्या ठरलेली आहे। ही नदी म्हणजे कालवा नव्हे, नदी म्हणजे गटार नव्हे, नदीला स्वतःची एक परिस्थिती की इकोलॉजिकल सिस्टम आहे। नदीचा काठ हा अत्यंत महत्त्वाचा आहे, नदीचा तळ हा अत्यंत महत्त्वाचा आहे। त्या तळामध्ये वाळू असलीच पाहिजे आणि काठाला ज्या वनस्पती किंवा जे काही मातीचा काठ असेल त्याच्यामध्ये स्वतःची एक नदीची इकोसिस्टम आहे। नद्यांना भिंती घालून बंदिस्त करणं हे मानवाचं एक अत्यंत अहंकारी स्वप्न आहे असं मी म्हणेन। पण नद्यांना जर बंदिस्त करायचा प्रयत्न केला तर ते होणं शक्य नाहीये। निसर्गाची ताकद एवढी मोठी आहे की त्याच्यावर आपण इंजिनिअरिंग सोल्युशन देण्याचा जर प्रयत्न केला तर ते नक्कीच अयशस्वी ठरेल। तर नद्यांना मुक्तपणे वाहू द्या, त्यांना त्यांची स्पेस द्या, आपण आपली